तर मित्रांनो फायनली आपले बेसन पिठाचे लाडू जे आहे ते तयार झाले आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओ किती मस्त दिसत आहे बघा. नमस्कार मित्रांनो, वेलकम बॅक टू माय न्यू ब्लॉग. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ गुड मॉर्निंग सुप्रभात. तर कसे आहात सगळे? आरोपी सगळे एकदम मस्त असाल, खुश असाल, आनंदात असाल. सो चला, आज तुम्ही बघत असाल की मी कटिंग खूप मोठी झालेली बघा, केस खूप पडलेली. तर आज आपल्याला कटिंग करायचे, आपल्याला जास्त लांब नाही जायची, तर जवळ जायचे कटिंग करायसाठी. बघा केस किती वाढलेले माझे, बघा किती मोठी झाली, डायरेक्ट डोळ्याच्या खाली येतात डायरेक्ट. मोठी केस झालेली आहे, आपल्याला कमी करायची त्या. तर माझी इच्छा होती केस वाढवायची, घरचे मम्मी पप्पांनी काही म्हटले नव्हते मला. मम्मी पप्पांनी म्हटले होते की कमीच राहू दे, पण मी मला असं वाटतं की वाढवू आपण. ते वाढवल्यामुळे मला असं वाटलं नाही की इतकी डेंजर होऊन जाते ते. चला आता आपण डायरेक्ट आता कटिंगच्या दुकानाच भेटू, कुठे जाऊ नका व्हिडिओ बघत राहा. आपण डायरेक्ट कटिंगच्या दुकानात जाऊ आणि कटिंग करू, पूर्ण बारीक करू केस. कारण तर तुम्ही मला सांगा कसा दिसतो व्हिडिओ. तर मित्रांनो फायनली अक्षय आणि मी आता कटिंग करायला चाललो आहे. आता दुकान उघडलेले 10:15 झालेले आहे. चला आता मी तुम्हाला कटिंगच्या दुकानावर गेलो भेट. तर मित्रांनो फायनली कटिंगच्या दुकानावर आलेलो आहे, बट गर्दी भरपूर आहे. आज 6 ते 7 नंबर आहे, त्यामुळे आपला 8 नंबर, त्यामुळे थोडा आपल्याला टाईम घालावा लागेल आता. मित्रांनो फायनली कटिंग झालेली आहे, भरपूर वेळ लागला तरी 12:15 झाले. जवळजवळ 1 ते 1.5 तास लागला मला कटिंग करायला, कारण गर्दी पण खूप होती ना, त्यामुळे वेळ लागला. तर तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता की आता कशी दिसते माझी कटिंग वगैरे, मी कसा दिसतोय. सो आधी कसा दिसत होतो, आता कसं दिसतोय मला कमेंट करून सांगा. चला आता आपण घरी चाललो आहे, आंघोळ वगैरे करू, फ्रेश होऊ, त्यानंतर आपण थोडं बोलू. फायनली मित्रांनो मी घरी पोहोचलेलो आहे आणि या ठिकाणी बघा जेवण चालू आहे सर्वांचं. खुशी, मम्मी, मामी, तिकडं दुर्गा, सगळ्यांचं जेवण चालू आहे. एवढं लांबूनच पाणी मारू. तर मित्रांनो फायनली बघा मी कटिंग केलेली आहे, व्हिडिओ दिसत असेल. तर आता टाईम होत आहे 1:15, म्हणजे 1:15 झालेली आहे. आणि मी अजून जेवण पण केलेलं नव्हतं, तरी मी 11 वाजता इथून गेलो होतो कटिंगसाठी. तर आता 1:15 झाला, म्हणजे जवळजवळ 2 तास झाले मला कटिंगला जाऊन. बघा किती, आज रविवार असल्यामुळे काही काही कंपन्या सुट्टी असते आणि भरपूर गर्दी असते, तुम्हालाही माहितीच असेल. सुट्टीचा दिवस असला की कोणती जागा मोकळी भेटत नाही, त्यामुळे मी 2 का 3 घरके मारले, त्यानंतर मला जागा भेटली बसायला, त्यानंतर कटिंग केली मग घरी आलो. तर चला आता जेवण करू थोडंसं, आता फ्रेश पण झालेलो, आंघोळ वगैरे केली, आता जेवायला बसून. तर मित्रांनो बघू आता मम्मीने काय केलेलं आहे जेवायला. आज वांग्याची भाजी केलेली आहे, वांग्याची भाजी आहे, भात आहे, आणि बघा कोरडईचा भुगा आहे, इथं पोळ आहे. तर मित्रांनो मम्मीने आज जेवायला बटाट्याची आणि वांग्याची मिक्स भाजी केलेली आहे. चला आता जेवण करतो आणि मग तुमच्यासोबत भेटतो. तर मित्रांनो फायनली माझं जेवण झालेलं आहे. तर मित्रांनो बघा आज अचानक म्हशी दिसल्या मला इथं रस्त्यावर, बघा गिरणीसमोर आहे. बघा मी कॅमेरा झूम करून तुम्हाला दाखवत आहे, 2 म्हशी, एक त्याचं पिल्लू वाटतं म्हशीचं आणि एक म्हैस आहे. बघा किती मस्त दिसत आहे रस्त्याने चाललेले. तर मित्रांनो मी आता आलेलो आहे माझ्या मामाच्या इथे, आणि इथे पण आता शंकरपाळा आणि चकल्या चालू झालेल्या आहे, जे तसं चकल्या बनवून झालेल्या आहे. बघा वरती आणि खाली शंकरपाळ्या चालू आहे. बघा इथे काही रेडी झालेली आहे, बघा किती मस्त दिसत आहे एकदम. बघा आजी शंकरपाळा काढत आहे आणि मामी इकडे बेसनाचे लाडू तयार करत आहे. तयारी चालू झालेली आहे आता बेसनाच्या लाडूची. सो तुम्हाला ते पण दाखवणार आहे मी कसे लाडू करणार आहे बेसनाचे, मी पण बघितले नाही अजून, मी आता बघणार व्हिडिओ. सो बघा एक गोष्ट तुम्ही ऑब्झर्व केली असेल का,
इथे जो गॅस येतो किती छोटा आहे बघा. आमचा गॅस तुम्ही बघितला असेल तसा मोठा पण आहे. यांच्या इथे बघा मोठा गॅस पण आहे आणि खाली बघा छोटा आहे हा. पण तो जो छोटा आहे ना तो एकदम मस्त दिसतोय बघा. त्यानुसार आपल्या टाकी पण टाकीची पण बचत होते. तसा मोठा गॅस बघा दोन दोन वस्तू आपल्याला ठेवता येतात. तसं याच्यावर एकच वस्तू ठेवता येते. तर मित्रांनो वास एकदम मस्त आहे असं वाटतं एखादी थोडं टेस्ट करावा. पण आपण करू नाही शकत लक्ष्मीपूजन झाल्याशिवाय. कारण लक्ष्मीपूजनासाठी आपल्याला निवेद्य द्यावा लागतो. नैवेद्य दिल्यानंतर त्याची आपल्याला टेस्ट करावी लागते. सो आता आपण हे लक्ष्मीपूजन झाल्यावरच आपण टेस्ट करू. तसं मी तुम्हाला सांगेलच आमची टेस्ट कशी आणि मामाचे जे करताय फराळ त्याची टेस्ट कशी तुम्हाला फरक सांगेलच मी. तर तुम्ही कुठे जाऊ नका व्हिडिओ बघत राहा. मित्रांनो आपण बघा बेसन बेसनाचा लाडू आहे ना बेसन पिठाचा लाडू आपण हे टाकलेले डालडा तूप आहे. त्याचं नाव आहे राग वनस्पती. बघा राग म्हणजे आपला येतो तो राग नाही हे वेगळा राग आहे. तो एकदम नॅचरल आहे बघा. हे दिलेलं आहे 100% वेज आहे. आणि बघा किती मस्त चित्र पण दिलेले त्याच्यावर. त्याच्यावर चित्र दिलेले पाणीपुरीचे दिलेले छोले मसाला आहे. दोन चटण्या आहे वाटतं अजून काहीतरी दिलेलं आहे इथं बघा. मिरची वाटतं याच्यावर दिलेली. नाही नाही कांद्याची पात दिसते मला ती. कांद्याची पात आहे वाटतं याच्यावर बघा. या तुपाचा वापर आपण केलेला आहे बेसन पिठाच्या लाडूसाठी. सो तुम्हाला लागत असेल तर तुम्ही मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देऊन देईन तुम्ही घेऊ शकता. तर मित्रांनो आता या ठिकाणी आम्ही तुम्हाला सांगणार आहे की बेसन पिठाचे लाडू कशा पद्धतीने तयार करतात त्याची पूर्ण रेसिपी तुम्ही जाणून घ्या या व्हिडिओमध्ये. सो आम्ही सांगत आहे याची रेसिपी कशी आहे. यात मी सर्वप्रथम तूप घेतलेलं आहे. तूप गरम झाल्यानंतर त्याच्यात 1 किलो असं बेसन पीठ टाकलंय. 1 किलो बेसन पिठाला तूप त्याच्यापेक्षा थोडं कमी घेतलंय. आणि ते मी आता भाजून घेते तुपामध्ये. चांगलं भाजून झालं मी याच्यात थोडस पाणी टाकणार आहे. पाणी टाकलं की थोडं शिजू देणार आहे. पाणी जास्त नाही थोडस म्हणजे शिजिला चिटकती नाही टाळूला आपल्या. शिजल्यावरती मग थंड करायला ठेवायचे आपल्याला हे पीठ. थंड झाल्यावरती मग त्यात साखर कालवायची आहे आणि मग लाडू वळायला घ्यायचे. तर मित्रांनो रेसिपी ऐकलीच असेल. ही पूर्ण पद्धतीने रेसिपी तुम्हाला करायची असेल तर तुम्ही व्हिडिओ मध्ये ज्या पद्धतीने आम्ही तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीने तुम्ही हे बेसन पिठाचे लाडू जे आहेत ते करू शकतात. चला आता तुम्हाला भेटतो पुढे. तर मित्रांनो बघा मी फायनल मी आता किचन मध्ये आलेलो आहे. त्यांच्या शिवगा किचन मध्ये आक्षू बसलेली आणि मामी जे लाडू करताय बेसन पिठाची त्याची तयारी चालू झालेली. सो तुम्ही त्याची रेसिपी ऐकलीच व्हिडिओमध्ये. तर बघा आता मी तुम्हाला दाखवतो डायरेक्ट. आता आपल्याला लाडू तयार करायचे डायरेक्ट. ते पण तुम्हाला दाखवतो त्याच्यात कशा पद्धतीने तयार करतात. तुम्ही कुठे जाऊ नका व्हिडिओ बघत. तर मित्रांनो तिकडे आपले बेसन पिठाचे लाडू चालूच आहे. पण बघा या ठिकाणी मी खुशीजवळ बसलेलो आहे आता थोडा वेळ. खुशी ताटली का ते बघा. तर मित्रांनो आता या ठिकाणी मक्का पोहे तळणं चालू आहे. तुम्ही बघू शकता बघा काही याच्यात मुरमुरात पण टाकलेले आपण मक्का पोहे. बघा हे पिशवी दे. त्या पिशवीतून आपण तेलात टाकतो आणि ते तळतो. तळल्यानंतर मग आपण या मुरमुऱ्यामध्ये ते मिक्स करतो. तर मित्रांनो फायनली ऑलमोस्ट चिवडा तयार झालेला आहे त्यांचा मामांचा. सो बघा आता कोथिंबीर आणि मिरच्या कापणं चालू आहे. मिरच्या जसे आम्ही बारीक बारीक कापून टाकल्या होत्या मिरच्या तुम्ही बघितलं असेल तसं त्यांनी थोड्या लांब मिरच्या ठेवलेल्या आहेत ते मी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता ह्या ज्या मिरच्या आहेत त्यांच्या आम्ही ज्या पद्धतीने बारीक टाकल्या होत्या तसे त्यांनी मोठ्या टाकल्या होत्या. बघा आता ते कढीपत्ता पण टाकताय. कढीपत्ता आणि कोथिंबीर त्यांनी कापून टाकलेली आहे. चला चिवडा त्यांचा किती मस्त दिसतोय बघा. तर मित्रांनो बघा हा रामबंधू चिवडा मसाला हे या चिवडा टाकणार आहे. तो कालचा तुम्ही आमचा मसाला जो बघितला असाल तो वेगळा होता आणि यांचा जो मसाला आहे तो वेगळा आहे. हे दरवर्षी हा रामबंधू चिवडा मसाला टाकतात. सो याच्याने चिवडा एकदम चविष्ट आणि मस्त लागतो बघा. तर बघा मित्रांनो जे पीठ दिसतंय तुम्हाला पिठाचे आपल्याला लाडू तयार करायचे. कसं झालेलं आहे थंड व्हायला ठेवलेलं आहे गरम आहे अजून थोडं.
थंड झाल्यानंतर आपण त्याचे लाडू तयार करणार आहे। तर मित्रांनो फायनली आजीचा चिवडा तयार झालेला आहे आणि आम्ही टेस्ट पण केलेला आहे। त्यांची इथं काय नाही तसं जसं आमच्या इथे आम्ही त्यांच्याकडे खाऊ शकतो, काय प्रॉब्लेम नाही। मामाचं घर आहे त्याच्यामुळे आपण बिंदास खाऊ शकतो, काय टेन्शन नाही। तो चिवडा टेस्ट करा, एकदम मस्त लागतोय, चविष्ट। तुझा तुम्हाला पण मी दाखवून देतो, आता लांबून तुम्हाला दिसणार नाही, रिअर कॅमेरा करून मी तुम्हाला दाखवतो। तर मित्रांनो फायनली आपले बेसन पिठाचे लाडू जे आहेत ते तयार झालेले आहेत, तर तुम्हाला मी दाखवून देतो ते लाडू। तर बघा मित्रांनो बेसन पिठाचे लाडू जे आहे ते तयार झालेले आहे, बघा किती मस्त दिसत आहे। ते एका कढईत घेतलेले आहेत, सो आपण ते टेस्टिंग नंतर करू, लगेच नाही करणार। सध्या मी फक्त तुम्हाला व्हिडिओ दाखवून देतो, सो तुम्हाला जर करायचे असतील तर व्हिडिओ बघून तुम्ही करू शकता, रेसिपी पण मी सांगितलेली आहे। सो आता बघू थोड्या वेळाने आपण टेस्टिंग करू लाडूची, बघून घ्या तुम्ही लाडू तोपर्यंत। फायनली पूर्ण लाडू तयार झालेले आहे, आम्ही लाडू तयार केले नाही, आमच्या रेसिपीनुसार तुम्ही जर बघितलं ही आमच्या मामाच्या घरची रेसिपी आहे लाडूंची, लाडू फक्त त्यांनी केलेले आहे, आम्ही केलेले नाही। तर मित्रांनो या ठिकाणी बाबा आता कोराचा घेत आहे, इतक्यात बाबा बाहेरून आले। बघा काळाचा हा तब्येतीसाठी खूप चांगला असतो, त्यामुळे बाबा कोराचा घेत आहेत। तसा पण मी पण घेतो कोराचा, सगळ्यांनी घेतलाच पाहिजे। इतक्यात बाबा आले, तर मित्रांनो फायनली 6:20 झालेले आहेत आणि आता मी आलेलो आहे टेरेसवर। सो आमच्यासोबत आहे उगले बाबा आणि त्यांची नात, बघा परी तिचं नाव। सो ती बघा ते जे पक्षी उडतात त्यांच्याकडे बघती ती, बघा आता इकडे बघती कॅमेरेत। सो आता बघता आम्ही ती गच्ची गच्चीवर, बघा मागचं कसं दिसतं एक नंबर। तर मित्रांनो फायनली आपण आलेलो आहे आता किराणा दुकानावर आलेलो आहे, चौकात तुम्हाला गर्दी दाखवत किती आहे। तर मित्रांनो तुम्ही बघू शकता रविवारची किती गर्दी या ठिकाणी, बघा या ठिकाणी बाबा मी आणि मामी आम्ही आलेलो आहे केळाचा डबा घ्यायला, बघा गर्दी किती आहे। तर अशा गर्दी त्याने एकदम खतरनाक काम आहे, तरी आम्ही रिस्क घेऊन आलेलो आहे कारण आम्हाला केळाचा डबा घ्यायचा आहे अर्जंट। आता बघू किती वेळात भेटतो मामी आणि बाबा गेले दुकानात, बघू आता किती वेळ लागतो। तर मित्रांनो आता 10:20 झालेले आहे, आय होप की आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल बनवून चॅनलला सबस्क्राईब करा। भेटूया लवकरच नवीन व्लॉगमध्ये, थँक्यू सो मच फॉर वॉचिंग, बाय बाय।